आणि आमच्या स्टुडंटचा हॉलिडे दिला याची बर्थडे म्हणून आणि आपल्याला हांकां मेळपाक त्या कोणा खबर हो ते कोण बसो ना त्याका सायकल दिता घेता आणि समजा तरी गिफ्ट दिता एक्सक्यूज मी सायकल दिला की गेली हे त्यात या गे मा दिसलो मा तरी बर्थडे अरे आई माशा मा तू तू किती जाईन पैसा आहे फॅमिली पॅक किती आहे तू किती फॅमिली पॅक आणखी सांग गिफ्ट आला चरी देंगा तिचे बोंडी हे एसी एसी नहीं एसी एसी ओपन बिचारो तो ती बाईक चले ही ती बेटा राती जती तुका बर्थडे गिफ्ट टीचर आय तू खंय म्हणला ती बाईक मुगे म्हणून ती गिफ्ट तुक न्ही टीचर हे ते चयल्या टीचर हो गिफ्ट काय बर्थडे तो टीचर तू सद्दां चलो न्हय न्ही ताका हांवें चिंतलें समजा तूं सायकल घेवन वच म्हणून सायकल घेवन वचपाचें